उद्धवजी पुन्हा एकदा या स्टुडिओमध्ये आपलं स्वागत. आवाज आपलाच आहे, मशालही आपलीच पेटते आहे. हे पहा, बाजूला शिवसेना प्रमुख आपल्याकडे आपल्याला आशीर्वाद देत आहेत. मग अशी आपण समान नागरी कायद्याच्या विषयावरती आपण बोलणं थांबवलं, पण हिंदुहृदय सम्राट म्हणून जी शिवसेना प्रमुखांची ओळख, हा देश आणि हा हे जग कायम स्मरणात ठेवत आहे, त्याच्यामागे चार मुख्य कारणं होती. बाळासाहेबांनी वारंवार घेतलेल्या या राष्ट्राविषयीच्या भूमिका आणि त्यात हिंदुत्व. त्यांच्या हिंदुत्वामध्ये राष्ट्र होतं, त्यांच्या हिंदुत्वात धर्मांधता नव्हती. ओढून ताणून दंगली घडवून राजकारण करणं त्यांना कधी पसंत पडलं नाही. पण सध्याचं सरकार हिंदुत्वाच्या नावाखाली अशा प्रकारच्या ॲक्शन्स किंवा अशा प्रकारच्या कारवाया किंवा अशा प्रकारचे विषय राजकारणात आणत आहे का? पहिली गोष्ट एक स्पष्टपणाने सांगण्याची आणि स्पष्टपणाने सगळ्यांनी समजून घेण्याची आवश्यकता आहे. समान नागरी कायद्याबद्दल जो आपण विषय काढला, त्याला त्यावेळेला शिवसेना प्रमुखांनी अगदी जाहीरपणाने पाठिंबा दिला. 370 कलम काढायला जाहीरपणाने पाठिंबा दिला. आता मात्र ह्यांचं हिंदुत्व तपासून घेण्याची वेळ आलेली आहे, कारण त्यावेळेला एक हिंदुत्वाचं स्वप्न होतं, हिंदुत्वाचं वेड होतं, आणि त्या हिंदुत्वाच्या एका विचारधारेमुळे, नुसतं वेड म्हणजे वेड नव्हतं तर एक विचारधारा होती, त्याच्यासाठी शिवसेना प्रमुखांनी या गोष्टीला जाहीरपणाने पाठिंबा दिला होता, जो मी पण दिलेला आहे. मात्र आता हिंदुत्व तपासण्याची वेळ आली ती एवढ्यासाठी मी म्हणतो, तेव्हा जनसंघाची किंवा यांची कोणाची घोषणा मला कल्पना नाही. एक विधान, एक निशाण, एक प्रधान, आता त्याच्यात त्यांनी एक जोडले एकच पक्ष, जे मी आणि जनता कदापि मान्य करू शकत नाही. देश एक मान्य, एक निशाण मान्य, एक प्रधान म्हटल्यानंतर तो जनतेने निवडून दिलेला पाहिजे, आणि एक पक्ष जर तुम्ही बोलणार असाल तो आम्ही कदापि मान्य करणार नाही. आताचं जे हिंदुत्व, हिंदुत्वाच्या नावाखाली तुम्ही वाटेल ते खपवायला बघाल तर ते या देशातीलच नव्हे, जगातला हिंदू कदापि स्वीकारणार नाही. आणि म्हणून प्रत्येक गोष्ट, जसं आपण म्हणतो ना, टाकचुरा फुंकून प्यायची वेळ येते, तसं यांचं हिंदुत्व तपासण्याची वेळ आलेली आहे. कारण ज्या पद्धतीने ते इतरांना अगदी खुलेआम भ्रष्टाचारी म्हणतात, त्यांची विटंबना करतात, त्यांचं त्यांना आयुष्यातून उठवतात, आणि आयुष्यातून उठवून ते आपल्या बाजूला मांडीला मांडी लावून बसवतात, हे हिंदुत्व नाही आहे. तुम्ही एक मत जे स्पष्ट असेल त्याला ठाम राहा. पण त्यांचा आरोप आहे की उद्धव ठाकरे यांनी हिंदुत्व सोडलं. बाळा म्हणजे काय सोडलं? वारंवार जो आरोप केला जातो म्हणजे काय सोडलं, किंवा ज्यांनी ज्या गटानं बेमानी केली शिवसेनेतून, त्यांचाही तोच आरोप आहे की माननीय उद्धव ठाकरे साहेबांनी हिंदुत्व सोडलं, हिंदुत्वाचा विचार सोडला, बाळासाहेबांचा विचार सोडला. म्हणजे काय सोडलं? हे सोडलं, ते सोडलं, बरोबर आहे, पण तुम्ही नक्की काय सोडलंय? मग तेच माझं म्हणणं आहे की नेमकं हिंदुत्व म्हणजे हे काही धोतर नाहीये. मी मागे बोललो होतो की पाहिजे तेव्हा सोयीप्रमाणे नेसलं आणि सोयीप्रमाणे सोडलं, असं हिंदुत्व एवढं बेगडी हिंदुत्व आमचं नाहीये. आता त्यांचे जे काही सगळे धिंडोळे निघत आहेत ते मी तुम्हाला सांगितलं, कारभाराचे धिंडोळे, हे म्हणजे हिंदुत्व नाहीये. म्हणजे पूर्वी काँग्रेसच्या कालावधीमध्ये इस्लाम खत्रेमय म्हणून मोर्चे निघायचे किंवा आरोळ्या दिल्या जायच्या, आता हिंदू जन आक्रोश मोर्चे निघताय. मग 9 वर्ष तुम्ही केलं काय? म्हणजे हे तर खरं हिंदूंचं राज्य आहे. काश्मीरमध्ये आज देखील हिंदू असुरक्षित आहेत, मग तुम्ही केलं काय? आज एक काश्मीरी पंडित त्यांच्या घरी जाऊ शकले नाही. सुद्धा जे काय मारले जात आहेत ते हिंदू नाहीयेत का? ते या देशाचे नागरिक नाहीयेत का? मग तुम्ही केलं काय? तुमचं हिंदुत्व आहे कुठे? म्हणजे त्यांनी जे सांगितलं ना की परिवार वाचवणारे तिकडे एकत्र आलेले आहेत, मग तुम्ही सत्ता वाचवायला एकत्र आलात का? जसं बेंगलोरला परिवार वाचवण्यासाठी लोक एकत्र आली असतं, त्यांचं म्हणणं मी ठामपणे सांगतो, परिवार वाचवायला चालो, माझा देश माझा परिवार आहे, हे माझं हिंदुत्व आहे, माझा देश हा माझा परिवार आहे, माझे कुटुंब माझी जबाबदारी, हे कोविड काळातलं जे एक संकल्पना राबवली होती तीच आज देशभरात राबवण्याची वेळ आलेली आहे, की माझा देश माझी जबाबदारी. आज त्यांना जर देशप्रेमी पक्ष, राजकारणी हे परिवार वाचवण्यासाठी एकत्र आले असतील असं वाटत असेल तर तुम्ही तुमची खुर्ची वाचवायला एकत्र आलेले आहात. खुर्चीशिवाय तुम्हाला दिसतंय काय? काय केलं काय 9 वर्षात तुम्ही? एकच सांगतो, राम मंदिराचा प्रश्न संपलाय, तुम्ही मगाशी बोललात राम मंदिराचा प्रश्न सुटला कसा? कोणी सोडवला? न्यायालयाने. बरोबर आहे. मग तुम्ही बाबरीच्या वेळेला जबाबदारी घ्यायला तयार नव्हतात, राम मंदिराचा निर्णय तुम्ही घेतला नाही, मग राम मंदिराचं श्रेय कसं घेऊ शकता? मग हिंदुत्वासाठी केलं काय? कुठे तुमचं हिंदुत्व? या सरकारनं खरं म्हणजे महागाई पूर्णपणे हटवण्याचं आश्वासन दिलं होतं. नाही, महागाईतली गाई फक्त घेतली, हा, पण ती सुद्धा आता महाग झालेली आहे, आवडणार कोण? वर्षाला 2 कोटी रोजगार
देण्याची भाषा केली होती. मग ह्याच्यासाठी मी नागपूरमध्ये आणि अमरावतीमध्ये मध्ये गेलो तेव्हा एक माझ्या कार्यकर्त्यांना कार्यक्रम दिलाय आणि तो कार्यक्रम संभाजीनगरमध्ये सुरू झाला, इतरत्र दोन तीन ठिकाणी झालं, मग पाऊस आला. तो म्हणजे होऊन जाऊ दे चर्चा गावागावामध्ये, वाड्या वस्त्या पाड्यावरती, पारावरती, चहाच्या टपरीवरती, पानाच्या ठेल्यावरती, सलूनमध्ये, एस टी स्टँड, रिक्षा स्टँड, बस डेपो, कुठेही जिकडे चार चौघं जमतात तिकडे एकमेकाशी चर्चा झाली पाहिजे की केंद्राच्या कोणत्या योजनेचा लाभ तुमच्या गावात किती लोकांना मिळाला. होऊन जाऊ दे चर्चा. मग ती चर्चा तुम्ही जी घडवलेली आहे, नाही सुरू केलेली, आता त्या चर्चेला मूर्त स्वरूप काय? नाही मूर्त स्वरूप म्हणजे दरवेळेला काय केलं जातं, एक आश्वासनाचं काहीतरी, एक म्हणजे मृगजळ दाखवलं जातं, मृगजळ दाखवलं जातं आणि त्या मृगजळ म्हणजे पाणी नसतं, त्या गावात तुम्हाला पाणी देऊ म्हणून लांब डांबरी रस्त्यावरती पडलेलं मृगजळ दाखवतात आणि त्या मृगजळापर्यंत लोकांना चालत नेतात, अनवाणी पाय भासतात पण पाणी मिळेल म्हणून लोक जातात आणि ते मृगजळ आपलं पुढेच चालले पुढेच चालले तोपर्यंत त्यांची सत्ता काल हा कालखंड पूर्ण होतो. उद्धवजी, मगाशी आपण या देशामध्ये एक पक्षीय राजवटीचा उल्लेख केला, एकच पक्ष राहावा, हे नड्डा बोललेले आहेत, एक बाकी कोणताही पक्ष राहू नये, हे नड्डा भाजपचे अध्यक्ष सध्याचे हे नड्डा बोललेले आहेत की बाकीचे सगळे पक्ष संपणार आणि ते दाखवलं त्यांनी, संपवण्याचा प्रयत्न केला पण संपत नाहीये. शिवसेनेशी खेळ करून बघितला, आता NCP आहे, असेच इतर राज्यांमध्ये म्हणजे राज्यातली आणि राज्या देशाची संघ राज्य पद्धती मारतात. अशाना देशाचं रचना आणि देशाची एकात्मताच मोडून पडेल, तीच भीती मला वाटते. म्हणजे मगाशी जो मी उल्लेख केला की मग आपल्या देशाचा पाकिस्तान किंवा अफगाणिस्तान व्हायला वेळ नाही लागणार तालिबानचं, अशा वेळा तुम्ही काय करणार? शिवसेना म्हणून किंवा ज्या शिवसेनेचं नेतृत्व बाळासाहेब ठाकरेंनी केलं आणि प्रत्येक वेळा राष्ट्रीय भूमिकेवर ते ठामपणे उभे राहिले, मी परखडपणाने माझी मतं मांडतो आहे, ठामपणाने लोकांसमोर जातो आहे आणि त्याच एका उद्देशाने देशप्रेमी राजकारणी राजकीय पक्ष जेव्हा एकत्र येतात देश वाचवण्यासाठी आणि देशातली लोकशाही वाचवण्यासाठी मी त्यांच्यासोबत गेलो आहे. उद्धवजी, देशामध्ये आपण जे म्हणता की एक पक्षीय राजवट, ही एकपक्षीय राजवट आणण्याचं जे षडयंत्र आहे ते अत्यंत घातक आहे, लोकशाहीला मारक आहे. भविष्यामध्ये हुकुमशाही पद्धतीची राष्ट्राध्यक्ष पद्धत या देशामध्ये येईल की काय अशी भीती आता लोकांना वाटते. बेंगळूरच्या सर्वपक्षीय अधिवेशनाच्या आधीच 2 दिवस आधी ज्याप्रमाणे शिवसेना फोडली त्याप्रमाणे राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष फोडला, तो सुद्धा आपला एकेकाळचा सहकारी होता. तुम्ही राष्ट्रवादी काँग्रेसच्या फुटीकडे कशा प्रकारे पाहता? मी मगाशी म्हटलं ना, हा जो उल्लेख तुम्ही केला होता की देवेंद्र फडणवीस असं म्हणाले की उद्धव ठाकरेने दगा दिला मग राष्ट्रवादी का फोडली, उद्धव ठाकरेने दगा दिला असं ते म्हणतात, ते म्हणतील म्हणजे ब्रह्मवाक्य नाहीये, ते म्हणजे काय एकमेव सत्यवचने नाहीयेत. त्याने आतापर्यंत काय काय ते बोलले आणि काय काय झालं म्हणूनच म्हटलं ना की होऊन जाऊ दे चर्चा, त्याच्यात पण त्यांचा फोलपणा उघड होईल. आणि राष्ट्रवादी सोबत त्यांनी जे केलं, इतर पक्षांसोबत जे काही करतायत त्याच्याबद्दल मग त्यांचं मत काय आहे, प्रतिक्रिया काय आहे? त्याच्यात त्यांनी हे पण म्हटलेलं आहे की मेहबूबा मुफ्तीबद्दल त्यांचंच वक्तव्य आहे की आम्ही म्हणजे आवश्यकता संपल्यानंतर लाथ मारली, तुम्हीच बोलताय आवश्यकतेनुसार तुम्ही सगळ्यांना वापरता, मग देश तुमचा वापर करून घेईल, आवश्यकतेनुसार तुम्हाला वापरलं पुढच्या निवडणुकीत देईल फेकून तुम्हाला. पण या दोन फुटीमध्ये एक फरक मला जाणवतो की पक्ष शिवसेनेतून बेईमानी किंवा गद्दारी करून जेव्हा मोठ्या प्रमाणात लोक बाहेर पडले, मोठ्या प्रमाणावर नाही पडले, आमदारांची संख्या तथाकथित, म्हणजे मी नेहमी असं सांगतो ही मोठी माणसं बाहेर पडली पण ज्यांनी त्यांना मोठं केलं ती माणसं माझ्यासोबत आहेत. पण तुम्ही ठामपणे उभे राहिलात लढण्यासाठी, मग ती लढाई कायद्याची असो, न्यायालयाची असो, विधिमंडळातली असो, संसदेतली असो किंवा रस्त्यावरची असो, पण त्याच वेळेला राष्ट्रवादी काँग्रेस फुटत असताना ती लढाई दिसत नाही. आणि शरद पवार यांच्यासारख्या मोठ्या नेत्याचं असं म्हणणं आहे की आम्ही जनतेच्या न्यायालयात लढू, तुमचं काय? ज्याचा त्याचा मार्ग असतो. हा, मी शिवसेना प्रमुखांच्या मार्गाने चालणार आहे, त्याच्यामुळे आमने सामने करणार मी आहे, जशाच तसं उत्तर देणारा मी आहे, आरेला कार्य करणार आहे, त्याच्यामुळे मी लढतोय. आता पवारसाहेबांची विचारधारा वेगळी असेल, त्याच्याप्रमाणे त्यांना जर का ते जाऊ इच्छित असतील तर तो त्यांचा प्रश्न आहे. हा, कारण आपण पाहिलं असेल की हे सगळे राष्ट्रवादीचे आमदार आणि त्यांचे मंत्री हे मंत्रिपदाची शपथ घेतल्यावर
माननीय शरद पवार साहेबांच्या आशीर्वाद घ्यायला परत त्यांच्या दारात गेले. पण माझ्याकडे येण्याचं कोणाचं धाड हिम्मत नाही झाली. नाही म्हणून मी आपल्याला हिम्मत झालेली नाही की म्हणजेच तुम्ही जे मगाशी म्हणालात की बाळासाहेबांची विचार सोडले हे सोडले हे सगळं ढोंग होतं. राष्ट्रवादीला कंटाळून आम्ही बाहेर पडलो. आता राष्ट्रवादीच्याच हातामध्ये म्हणजे अजित पवारांच्याच हातामध्ये राज्याच्या तिजोऱ्याच्या चाव्या गेलेल्या आहेत. त्यापूर्वी जेव्हा 2014 ते 2019 जेव्हा सत्ता होती तेव्हा ह्याच महाशयांनी भाजप बरोबर बसायचं कसं म्हणून मंत्रिपदाचा राजीनामा दिला होता. त्यावेळेचे मंत्री जे होते तथाकथित आता गेलेत. मी न सांगता बडेजेवा मारत होते खिशात आम्ही राजीनामे घेऊन फिरतो. कोणी सांगितलं होतं तुम्हाला खिशात राजीनामे घेऊन फिरायला? का वेळ आली होती तुमच्याकडे? मग हे सगळी तुमचीच वक्तव्य आहेत. आम्ही खिशात राजीनामे घेऊन फिरतो. भाजप ज्या पद्धतीने कार्यकर्त्यांवर शिवसैनिकांवरती अत्याचार करतोय अन्याय करतोय म्हणून मी त्यांच्या बरोबर बसू शकत नाही म्हणून कल्याणला का डोंबिवलीला जाहीर सभेत राजीनामा देणारे हेच होते. मग तेव्हा काय तुम्ही सोडलं होतं आणि मी तरी काय सोडलं होतं? तर ह्या सगळ्या गोष्टी मला आता इकडे सगळं काही मिळालेलं आहे आणि मला उभं झालंय म्हणून मी आणखीन काहीतरी मिळवायला जातोय असं कोणीच नाही बोलत. की मला आता वीट आला सुखाचा सगळं मिळालं आणखीन काय देणार म्हणून आता ह्याच्या पलीकडे जाऊन मी काहीतरी मिळवतोय असं बोलून जा ना. नाही हे जरा हे सत्य आहे. जसे फुटीर पवार सत्य आहे हो. जसे फुटीर पवारांच्या दारात गेले मग परत त्यांनी वेगळ्या वेगळ्या प्रकारचे स्टेटमेंट दिले. पवारांचे फोटो लावून मतं मागतायत किंवा चर्चा घडवतायत. अशा प्रकारे शिवसेनेतले फुटीर जर तुमच्या दारात आले हिंमतच नाही ना त्यांची येण्याची. आले तर जर विषयच नाही येऊच शकत नाही त्यांची हिंमत नाही. कारण त्यांना माझा स्वभाव माहिती आहे आणि शिवसेनेची विचारधारा म्हणजे बाळासाहेबांची विचारधारा काय आहे हे त्यांना माहिती आहे. माननीय शिवसेना प्रमुखांनी त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत त्यांचं वय कधीच झालं नव्हतं. कारण त्यांचं म्हणणं होतं की माणूस शरीरानं म्हातारा होतो विचारानं तरुण असतो. त्याने कायम तरुणांचं नेतृत्व केलं ते तरुणांचेच नेते राहिले. पण आता आपण अजित पवार जे एक वक्तव्य केलं पवारांनी अजित पवारांनी त्यांच्या काकांसंदर्भात असेल किंवा पक्षाच्या प्रमुखांसंदर्भात की शरद पवारांनी आता रिटायर व्हायला हवं त्यांचं वय झालं आहे ह्याच्यावर ते आपलं काय मत आहे? नाही हे अत्यंत वाईट असं हे मत होतं. कारण शेवटी ज्यांच्याकडनं आपण सर्व काही घेतो त्यांच्याबद्दल असे उद्गार काढणं हे आपल्या संस्कृतीला शोभा देणारं नाही आहे. नेहमी आपण वडीलधाऱ्यांचा मान आदर सन्मान ठेवतो आणि तो ठेवलाच पाहिजे. मग आशीर्वाद कोणाकडनं घ्यायचे? आशीर्वाद कोणाकडनं घ्यायचे? तर हे वक्तव्य मला सुद्धा आवडलं नाही. म्हणजे तुमचं पटत नसेल जाहीर सांगा काय पटत नाही ते. पण ज्या वयात या वयात सुद्धा त्यांनी तुम्हाला दिलं सगळं काही त्यांना तुम्ही आता या पद्धतीने बोलणं हे मला पटलेलं नाही. तुम्हाला नाही पटलं तुमच्या कोणाचे म्हणजे केवळ अजित पवारच नाही ज्याला कोणाला स्वार्थासाठी सरळ जायचं आणि त्यांनी स्वार्थासाठी जातोय हे खरं बोलून जावं कदाचित लोक स्वीकारतील. पण चार चार वेळा पाच पाच वेळा सगळं मिळाल्यानंतर सगळे चांगल्यात चांगले जे काय देता येणं शक्य होतं ते दिल्यानंतर सुद्धा अन्याय झाला म्हणून टाव फोडून जाणं हे बरोबर नाही. मग त्याच्यात आमच्यातले सुद्धा गद्दार असतील आणि सगळ्याच पक्षातले गद्दार. उद्धवजी महाराष्ट्राचं राजकारण हे गेल्या काही काळापासून मुलांच्या भोवती नाही तर पुतण्यांच्या भोवती फिरताना दिसत आहे. कोणत्या पक्ष त्याला अपवाद आहे? आणि पुतण्यांमुळे अनेक पक्ष अडचणीत आले असं वाटत नाही का? म्हणजे बघा आता राष्ट्रवादीतच दोन पुतणे आहेत. मग मुंडेंचे पुतणे असतील किंवा शरद पवारांचे पुतणे असतील. हो पण आता सगळे पुतणे गेलेत कुठे? आता सगळे पुतणे गोळा कोण करते? हे पुतण्याचं तण तुमच्याकडे एक पुतणे होते समजा नाही म्हणून हे आता कोणत्या कोणाच्या पारड्यात पडले सगळं. पण आता जे घराण्याशैली विरोध करते ते घराणे फोडूनच घेत आहेत ना. आणि स्वतःच्या पक्षात तरी काय? त्यातले एक पुतणे जे आहेत राजकारणात ते तुमचे भाऊच आहेत. आणि मधल्या काळामध्ये अशी चर्चा सतत सुरू राहिली की दोन भाऊ एकत्र येतील का याच्यावरती कोणाकडून काहीच रिॲक्शन न होता मीडियामध्ये चर्चा रंगली. या चर्चेला कुठे आधार आहे का? चर्चा थांब आधार असतं तर चर्चा थांबली नसती ना. आपणच म्हणाला चर्चा झाली आणि चर्चा थांबली हो. तर चर्चा कोणी जरी करण्याचा प्रयत्न ज्यांनी केला असेल त्याला आधार नाही मिळाला म्हणून ती चर्चा थांबली असेल. पण असं एखाद्या प्रस्तावाला चर्चेचा तर काय करणार? नाही मी आलं तर गेलं तर याच्यावरती कधी विचार नाही करत. म्हणजे गेला तरी विचार नाही केला आलं तरी त्याच्यावरती पण विचार नाही करत. मी त्या क्षणाला काय असतं त्याचा विचार करा.
त्याच्यामुळे आता तरी अशी काही चर्चा नाही आहे, त्याच्यामुळे असं बोलण्याची काही आवश्यकता नाही आहे. उद्धवजी, या राज्यामध्ये एक असा प्रयोग झाला 3 वर्षापूर्वी, ज्या प्रयोगानं संपूर्ण देशाला आधी आश्चर्य वाटलं की हा प्रयोग यशस्वी होईल का, तो म्हणजे महाविकास आघाडीचा प्रयोग. यशस्वी झाला होता ना. याच्यामध्ये काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस आणि शिवसेना हे 3 भिन्न विचारांचे पक्ष एकत्र आले आणि त्या सरकारचं नेतृत्व आपण केलं. ते सरकार उत्तम प्रकारे चाललं. ते सरकार जरी गेलं असलं तरीही महाविकास आघाडी आजही आहे काय? नक्कीच आहे. उलट महाविकास आघाडीची व्याप्ती आता वाढलेली आहे आणि त्याचंच रूपांतर आता देशभरामध्ये इंडिया म्हणून जे इतर राज्यातले काही प्रादेशिक आणि त्याच्यामध्ये काँग्रेस तर आहेच हे पक्ष सामील झालेले आहेत. कारण आता ही लढाई केवळ कोणत्या राजकीय पक्षाच्या अस्तित्वाची नाही तर देशाच्या लोकशाहीची आणि देशाच्या स्वातंत्र्याची आहे. आपण इंडियाचा उल्लेख केलात, इंडियाचं नामकरणही उत्तम प्रकारे बेंगलुरूच्या त्या महत्त्वाच्या बैठकीत झालं. तिथे स्वतः सोनिया गांधी होत्या, राहुल गांधी होत्या, मल्लिकार्जुन खरगे असतील किंवा आपणही होतात. हो, आपण सगळेच होतो आपल्या नेतृत्वाखाली. ममता बॅनर्जी म्हणजे अनेक राज्यांचे मुख्यमंत्री, अनेक प्रमुख नेते ज्यांनी या देशामध्ये आणि राज्यामध्ये अनेकदा राज्य केले, सगळे येऊन एक भारत एक इंडिया बनलेला आहे. तरीही या संपूर्ण इंडियातला प्रमुख पक्ष आज एक काँग्रेस आहे आणि इथून आता बंगळूरमधून 2024 लढाईला सुरुवात झाली आणि या लढाईचा आता जो कालखंड हा 7 किंवा 8 महिन्याचा आहे. जेव्हा इंडिया ही स्थापना झाली आणि आपण लढायला आता उतरतो आहोत, पण त्याला अद्याप नेता ठरलेला नाही. या लढ्याचा नेता ठरायला हवा का? आता तरी सगळेजण जमिनीवरती चालतायत. हां, आणि आपणही पाहिलं असाल नेतृत्वाची स्वप्न बघणारे त्याच्यामध्ये नाही आहेत. हां, प्राथमिकता मी परत परत सांगतोय की देशाची लोकशाही आणि देशाचं स्वातंत्र्य आभारी ठेवणं ह्याला दिलेलं आहे. काही वेळेला अशा गोष्टी अचानक घडतात, जसं अचानक राजीवजींची हत्या झाली आणि नरसिंहराव पंतप्रधान झाले. त्याच्या आधी कोणाला वाटलं होतं का नरसिंहराव पंतप्रधान होतील? नाही, नव्हतं वाटलं. पण नरसिंहरावांनी नुसते पंतप्रधान नाही झाले तर त्या मानाने कमकुवत असलेलं सरकार त्यांनी यशस्वीपणाने चालवलं आणि आतापर्यंत झालेल्या पंतप्रधानमध्ये सर्वोत्तम काम केलेला पंतप्रधान म्हणून त्यांची नोंद झालेली आहे. बरोबर आहे. आणीबाणीनंतर इंदिरा गांधींचा पराभव राजनारायणने केला होता. राजनारायण कोण होते? सामान्य नेते होते. कोणालाच वाटलं नव्हतं. नंतर त्यांची कुचेष्टा झाली वगैरे सगळं ठीक आहे, पण लोकांनी एकदा ठरवलं की त्याच्या पुढे कोणाचं काही चालत नाही. आणि मला असं वाटतं आत्ता तरी कोणाच्याही मनामध्ये नेतृत्वाची हाव नाही आहे. सगळ्यांना देशासमोरचा धोका हा कळलेला आहे, कारण देश टिकला तर आपण टिकू, हा एक महत्वाचा यातला ह्या सगळ्यांमधला धागा आहे. बंगळुरूचं वातावरण तुम्हाला कसं वाटलं? अतिशय उत्तम होतं. खेळीमेळीचं वातावरण होतं, एकमेकाला सगळेजण समजून घेत होते, सूचना केल्या जात होत्या, सूचनांवरती चर्चा केली जात होती आणि त्याच्यानंतर त्या सगळ्या चर्चेच्या परिपाकातून हे नाव आलेलं आहे. राहुल गांधीशी आपला संवाद झाला, तो संवाद कोणत्या प्रकारचा होता? मला खरंच आश्चर्य वाटलं, राहुल गांधींबरोबर तसा मी यापूर्वी कधी भेटलो नाही आहे. पण जे काय आत्तापर्यंत या लोकांनी करून दिलेले समज गैरसमजच जास्त होते की हे असे आहेत, हे तसे आहेत, हे हिंदू द्वेष्टे आहेत, हे तसे आहेत. प्रत्यक्ष भेटल्यानंतर मला असं वाटलं की समजून घेतायत, ऐकतायत, त्यांना जे काय वाटतं ते हळूवारपणाने बोलतायत आणि नुसतं ऐकून घेत नाही तर त्याच्यावरती पुढे ती सूचना ते मांडतात पण सगळ्यांच्या समोर. तर अशा पद्धतीने जर का यापुढे सुद्धा हे सगळं चालू राहिलं तर मला नाही वाटतं त्याच्यामध्ये काय अडचण येईल. म्हणजे एनडीए विरुद्ध इंडिया की मोदी विरुद्ध इंडिया? नाही, एक गोष्ट लक्षात घ्या, कोणत्याही एका व्यक्तीविरुद्ध ही लढाई नाहीये. जसं आज माझ्याविरुद्ध अख्खा भाजप आहे. हो, म्हणजे त्यांचा कोणताही नेता आला तर त्यांना उद्धव ठाकरे शिवाय, म्हणजे आता उद्धव ठाकरे नाही आहे, काय त्याच्याकडे पक्ष नाही, शिवसेना तुम्ही चोरलेली आहे, चिन्ह चोरलेलं आहे, माझे वडील चोरायचा प्रयत्न करतात, तरी देखील तुम्हाला उद्धव ठाकरेची भीती का वाटते? आणि म्हणूनच मला असं वाटतं की उद्धव ठाकरे एकटा व्यक्ती नाही आहे, तर उद्धव ठाकरे म्हणजे बाळासाहेबांचे विचार आहेत. तसंच मोदींच्या विरुद्धही लढाई नाही आहे तर हुकुमशाहीच्या विरुद्धही लढाई आहे. मला भाजपची चिंता नाही आहे, भाजप प्रत्येकाला जावं लागतं, पण भाजप पाडत असलेला पायंडा हा देशाला घातक ठरणार आहे.
तो पायंडा म्हणजे तुम्ही मत कोणालाही द्या सरकार माझंच बनणार. असं जर का चालू राहिलं तर ज्या पद्धतीने आता हे सरकार स्थापन झालं ते कसं झालं ते गावागावातलं अगदी साधं पोर सुद्धा सांगेल की कसं हे जन्माला आलेलं आहे. बरोबर आहे. तर अशा पद्धतीने उद्या कोणी म्हणजे खोके सरकार म्हणतात त्याला, उद्या खोके घेऊन येतील, बंदुका घेऊन येतील आणि कोणी देशाचा पंतप्रधान आणि राज्याचा मुख्यमंत्री होईल? मी सत्ता हायजॅक करतील, हायजॅक करतील, लोकशाही हायजॅक. जसं जसं विमान हायजॅक केलं जातं तसं सत्ता सरकार हायजॅक केलं, म्हणजे विमान होतं तसं हे कार नाही सरकार होईल हायजॅक. उद्धवजी आपण इंडियाची गोष्ट केली म्हणजे ती राष्ट्रीय स्तरावरची आहे. इथे महाराष्ट्र आहे आणि आपण नेहमी म्हणतो की महाराष्ट्र टिकला पाहिजे. महाराष्ट्र मेले तर राष्ट्र मेले, मराठ्याविना राष्ट्र गाडानं चालले जे आपण नेहमी म्हणतो ते. हे महाराष्ट्राचं महत्त्व आहे, मोठं राज्य आहे, 48 जागा आहेत लोकसभेच्या इथे आणि महाविकास आघाडी त्यात महाराष्ट्र आहे, 3 पक्षांचं हे आघाडी आहे. पण मधल्या काळामध्ये या आघाडीमध्ये प्रकाश आंबेडकर सामील होते किंवा त्यांची वंचित बहुजन आघाडी आणि संपूर्ण त्यांचा आंबेडकरी समाज सामील होईल असं एक वातावरण आपण निर्माण केलं होतं, ते का थांबलं? केलं होतं नाही, अजूनही तसंच आहे. साहजिकच आहे, प्रकाशजी आणि आमची आत्ताच्या काळात नजीकच्या काळामध्ये प्रत्यक्ष भेट झाली नसली तरी देखील मधल्या काळात राष्ट्रवादीतली घडामोड घडली, त्याच्या आधी महाविकास आघाडीच्या सभा सुरू होत्या, मग ती एक दुर्घटना घडली वगैरे वगैरे वगैरे, ह्या सगळ्याच्यामध्ये प्रत्यक्ष बोलणी झालेली नाहीत. मात्र मी त्यांना विनंती केलेली की तुमच्या मनात नेमकं काय आहे, एक काहीतरी प्रस्ताव, साधारणतः आम्हाला अंदाज येऊ द्या की तसा प्रस्ताव तुम्ही मला दिल्यानंतर महाविकास आघाडीमध्ये आता काय झालंय, आता पुन्हा समीकरणं बदलली, त्यावेळेचं वातावरण, आत्ताचं वातावरण, तर पुन्हा या सगळ्यांशी बोलून त्यांचा प्रस्ताव काय आहे, आपण काय करू शकतो, असं करून एकत्रितपणे जर सगळे देशभर पक्ष एकास एक लढत करणार असतील तर साहजिकच आहे प्रकाशजींनी सुद्धा प्रस्ताव ते मला वाटतं तयार करतील देतील आणि अजूनही जागा वाटत कुठेच तसा काय कोणाचा झालेला नाही आहे. पण तो आल्यानंतर त्याच्यावरती चर्चा होईल आणि मला खात्री आहे ते सोबत राहतील. पण लोकसभेपासून विधानसभेपर्यंत या राज्यामध्ये खरा जो तिढा पडणार आहे, तिढा, तो जागा वाटपाचा, तो देशभर होणार. हा, अगदी भाजपामध्ये सुद्धा राम आता राहिलेला नाहीये, आहेत ते फक्त आयाराम आहेत. बर, भाजपाचा राम कधीच गेलेला आहेत ते फक्त आयाराम आहेत, बाकी गया राम. राम तर गेला, त्याच्यात काय, आता राम राहिलेला पक्ष नाही, हा सगळ्या आयारामांचा पक्ष आहे. तर आयारामांना तुम्ही सामावून घेताना मुळात तुमच्या पक्षातला जो राम होता त्याला आता तुम्ही फक्त काय कामापुरतं वापरणार का, की त्याला पण तुम्ही संधी देणार आहात? तर भाजपमध्ये सुद्धा हा विषय आहे, कारण मी सुद्धा आता बघतोय ना सगळे ते आयात, म्हणजे आज मी कुठेतरी वाचलंय की महाराष्ट्र निर्यातीत मागे, तर मला असं वाटतं आपले हेमंत देसाई त्यांनी सांगितले की निर्यातीत मागे असेल पण आमदारांच्या आयातीमध्ये पुढे आहे, पुढे आहे, तर त्यांना सुद्धा ते सांभाळून कसं घेणार? कारण आताच मंत्रिमंडळाचा, म्हणजे तुम्ही तर जागा वाटपाचा तिढा म्हणताय, आता तिकडे मंत्रिपदाचा तिढा निर्माण झालेला आहे, तो कसं सुटणार? नाही, त्याच्यामुळे तिढे सगळीकडेच आहेत, पण हे तिढे सुटायला पाहिजे. सोडणार, सोडवणार, निवडणुकीत आपण एकत्र आहात. पण प्रश्न असा आहे की आधी लोकसभा होतील की आधी विधानसभा होतील? महापालिका कधी होणार मग? आणि महापालिकेचा तिढा पडलेलाच आहे. महापालिका कधी होणार? कारण आपणही पहिल्या बैठकीत होतात पाटण्याला, हो, त्यावेळेला ओमर अब्दुल्ला म्हणाले होते की मला वाटतं ते नितीश कुमारने बोलले की नितीशजी आप तो तुम्ही नशीबवानार, तुम्हाला माहिती तुमच्याकडे निवडणुका कधी होणार आहेत? आम्हाला हेच कळत नाही की आमच्याकडे निवडणुका होणार आहेत की नाही, 6 वर्ष झाली निवडणुकाच होत नाही आहेत. तसंच आता जवळपास 1.5 वर्ष झालं मुंबई महापालिका आणि इतर महापालिका बरखास्त होऊन मुंबई सारख्या शहराला महापौर नाही, करा ना मग. आणि महापौर नसताना मग कारभार कोण करते? महापालिकेतला भ्रष्टाचार हा आपण चव्हाट्यावर आणलाय. आता अनेक घोटाळे आदित्य ठाकरेने बाहेर काढले, तुम्ही बाहेर काढताय. मोर्चा एक आपला प्रचंड मोर्चा निघाला होता. पण महानगरपालिकेच्या निवडणुका टाळण्यामागे तुम्हाला यात काय षडयंत्र दिसतंय का? षडयंत्र म्हणजे मी मध्ये आता कुठेतरी बोललो होतो की 2 शब्द आहेत आपल्या मराठी भाषेत, तसे सगळ्याच भाषेत आहेत, एक म्हणजे आत्मविश्वास आणि दुसरं म्हणजे मस्ती. ह्यांच्या डोक्यात सत्तेची मस्ती आहे पण शक्तीचा आत्मविश्वास नाहीये, म्हणून ते सत्ता आहे तोपर्यंत राबवत आहेत, ते सुद्धा त्या सरकारी यंत्रणेतून. ईडी, CBI, इन्कम टॅक्स हे बाजूला ठेवा आणि यांचं काय हाल होतील ते बघा. पण उद्धव ठाकरे यांच्यामुळे BMC म्हणजे महानगरपालिका निवडणुका होत नाहीत मुंबईच्या, असा आरोप मध्यंतरी म्हणजे अलीकडेच, म्हणजे बरोबर आहे, कारण माझी त्यांना भीती वाटते.
शिवसेनेची भीती वाटते त्यांना, म्हणूनच ते निवडणुका घेत नाही, हे बरोबर आहे त्यांचा आरोप? म्हणजे मुंबई आपल्याकडून हिसकावून घेण्याचा डाव तुम्हाला दिसतोय निवडणुका न घेण्यामागे, किंवा मुंबई आपल्या ताब्यात राहू नये? ऐका, ताब्यात राहू नये आणि हिसकावून घेणं ह्या दोन्ही गोष्टी का त्यांना करावशा वाटतात? एक राजकीय पक्ष आहे शिवसेना, शिवसेना मुंबईत जन्माला आलेला पक्ष आहे, महाराष्ट्राचा पक्ष आहे, प्रादेशिक पक्ष आहे. हे तुम्हाला असं वाटतं की केवळ शिवसेनेकडनं मुंबई हिसकावून घेण्यापुरतंच मर्यादित असेल? महाराष्ट्रावरती आक्रमण आहे खऱ्या अर्थाने. मग मुंबई तेवढ्यापुरतं जर का यांना असं वाटत असेल तर मुंबईतली मोठी मोठी जी काही कार्यालय होती ती अहमदाबादला का नेली? हो, एअर इंडियाचं कार्यालय सुद्धा दिल्लीला गेलं, सगळी कार्यालय आता क्रिकेटचं कार्यालय तिकडे नेत आहेत, अगदी महत्वाचे सामने सुद्धा आता मुंबईत अहमदाबादला नेत आहेत. क्रिकेटचं महत्व संपलं मुंबईतून. फक्त हे करताना शिवसेना खणखणीतपणाने उभी राहते, ती राहू नये म्हणून शिवसेनेकडनं मुंबई त्यांना हिसकावून घ्यायची. मुंबई खतम करायची आहे, महाराष्ट्र खतम करायचा आहे. मुंबईच्या ठेवी भ्रष्टाचार भ्रष्टाचार तुम्ही म्हणताय आज, आता नक्की आकडा आता किती शिल्लक राहिला असेल कल्पना नाही मला, पण साधारणतः 2012 पासून आतापर्यंत 92,000 कोटींच्या ठेवी ह्या मुंबई महापालिकेच्या आपण निर्माण करून दिल्या, बरोबर आहे? आता त्या सगळ्या रिकाम्या करायच्या, त्याच्यात तो भ्रष्टाचार जो चालला आहे तो त्या रिकाम्या करण्याचा, आणि मग मुंबईला भिकेचा कटोरा घेऊन जसे आज हे मुजरे मारायला गेले तसं निले दरबारी मुजरे करायला बोलवायचे. हे गुजरातचं आक्रमण किती काळ चालणार? गुजरातचं नाही मी म्हणणार, ही जी वृत्ती आहे ना, ही वृत्ती, त्या वृत्तीचं आक्रमण आहे. गुजरात गुजराती बांधव इकडे पण राहत आहेत, ते सुद्धा मुंबईशी मिळून मिसळून गेलेले आहेत, पण ही जी यांची व्यापारी वृत्ती आहे ती मुंबईला घातक ठरते, ती मुंबईच्या मुळावरती आलेली आहे. म्हणजे बाहेरचे उपरे दलाल येऊन मुंबईमध्ये मराठी माणसावरती बेलगाम आरोप करतायत, इथपर्यंत यांची मस्ती गेलेली आहे. आता मी आज पाहिलं आणि आदित्य ठाकरे यांनी काल सांगितलं की मुंबई महानगरपालिकेत लोडा घुसलेत. मग आता ते कदाचित त्या महापालिकेत सुद्धा आणखीन FSI घेऊन वरती टॉवर बांधतील लोडा, म्हणजे महापालिकेचा एका बिल्डिंग आतापर्यंत काम झालं नाहीये. मग उद्या मंत्रालयामध्ये पंतप्रधानांचा कोणतरी माणूस येऊन तिकडे ऑफिस थाटून बसेल, नाहीतर राज्यपाल आहेतच. मग मुंबईची जी स्वायत्तता आहे ती त्यांना मारायची, हे नुसते मुंबई शिवसेनेकडनं हिसकायचे नाहीये, तर मुंबई आपल्या अंगठ्याखाली ठेवायची, आणि ते सुद्धा त्यांना लोढाच सापडला. म्हणजे बिल्डरच्या हातामध्ये तुम्ही मुंबई देताय, पालकमंत्री दुसरा कोण पालकच नाही मुंबईला, शिवसेना ही मुंबईचं पालकत्व काय मंत्री मंत्री म्हणून आणि त्याचं ऑफिस तिकडे ठेवतंय. मग महापौराचं ऑफिस घालून तुम्ही मंत्रालय ठेवणारात का? मुंबईचं आहे तो मंत्रालय, मुंबईत आहे, मुंबई राजधानी आहे महाराष्ट्राची. मग त्या महापौराचं दालन तुम्ही ठेवणार का मंत्रालयात मुख्यमंत्र्यांच्या बाजूला का नाही ठेवणार? बेंगळूरच्या बैठकीमध्ये आपण एक महत्त्वाचा मुद्दा मांडला, तो म्हणजे डरो मत, घाबरू नका. अगदी बरोबर आहे, आज या देशाला ह्याच विचारांची गरज आहे, पण डरो मत हे जरी असलं तरी लोक घाबरत आहेत. ठीक आहे, काही काळ लोक घाबरतील, पण शेवटी क्रांती हा जो काही प्रकार असतो तो सर्वसामान्य माणूस करत असतो. आणि सगळीकडे जर का तुम्ही बघाल, जे जे मी आता कोणाबद्दल मला हे नाही करायचं, पण हुकुमशहांचा सुद्धा जो काय काळ संपला तो शेवटी सर्वसामान्य जनतेने संपवलेला आहे. त्याच्यामुळे सर्वसामान्य जनतेला तुम्ही कमी लेखू नका, हे घाबरत आहेत म्हणून ते घाबरत नाही आहेत, त्यांच्यावरती ते झालेले संस्कार आहेत. म्हणून मी मध्ये म्हटलं होतं की आपल्या देशावरती झालेले संस्कारच आज देश चालवत आहेत, सरकार देश नाही चालवत आहे. असं म्हटलं जातं की ईडी CBI यांच्यापुढे भल्याने शरणागती पत्करली. तुम्ही कुठे पत्करलीत? मी नाही पत्करली, तेच माझं म्हणणे, का नाही घाबरलं तुमच्या तुम्ही का नाही घाबरलं? नाही, पण ही शरणागती पत्करण्यासाठी अनेक त्यांनी प्रयोग केले, तुमच्यावर केले, उद्धव ठाकरे म्हणून तुमच्यावर केले, तुमची काय भूमिका आहे? तुम्ही का नाही शरणागती पत्करली? नाही नाही, मला मी हेच म्हणतो की कोणे एकी काळी हे काय माझं भांडवल नाहीये, पण मी म्हणेन हो माझं भांडवलच आहे. शिवसेना प्रमुखांनी तुम्हाला वाचवलं होतं, तुम्हाला म्हणजे या दोघांना, माननीय पंतप्रधान आणि अमित शहांना, त्याचे पांग तुम्ही फेडताय, आणि मला संपवण्यात तुम्हाला आनंद मिळत असेल ना, संपवा संपवा, बघू ना मग माझ्या वडिलांचे आशीर्वाद, माझ्या जनतेची सगळी साथ सोबत आणि तुमची ताकद. पण कशासाठी ही लढाई करायची हाच माझा प्रश्न आहे. आम्ही तुमच्या सोबतच होतो. आज तुम्ही खरं म्हणजे देशाच्या शत्रूशी लढायला पाहिजे, पक्षाच्या शत्रूशी नाही. या सगळ्या एजन्सीमध्ये जो तुम्ही उल्लेख केला, या ईडी CBI वगैरे या लोकांना मणिपूरमध्ये पाठवा का? तर मणिपूरला शांत करण्याची गरज आहे, त्याच्यावरती आपण लक्ष केलं पाहिजे. घ्या ना आमची जे काय कुठल्या प्रश्नासाठी इतर राजकीय पक्षांची मदत पाहिजे असेल तर जरूर मागा, हक्काने मागा, आम्ही देतो.
संपूर्ण हा काय विचार हरवा ना तुम्ही आम्हाला निवडणुकीत. जसं आज आम्ही उभे राहिलेलो आहोत, तुम्ही बोला आम्ही तुमच्यासोबत होतोच. अकाली दल होतं, पहिले जुने मित्र तुम्हाला सोडून का गेले, नव्याने तुम्ही जे काही मित्र गोळा करताय. 36 बरोबर आहे, 36 आकडे म्हणजे कोणाचं कोणाशी पटत नाहीये, तरी ते एकत्र आलेले आहेत. तर तुम्हाला 36 लोक जमवण्याची गरज नव्हती. शिवसेना तुमच्यासोबत होती, अकाली दल होतं, सगळे जुने मित्र नितीश कुमार तुमच्यासोबत होते, चंद्राबाबू नायडू होते, ममता बॅनर्जी होत्या. का सगळे दूर गेले? का त्यांना सगळ्यांना वाईट अनुभव तुमचा आला? अगदी मेहबूबा मुफ्ती सुद्धा होत्या. मुद्दाहून पुन्हा बोलतोय, कालपर्यंत त्यांची घोषणा होती एक मोदी सबकर भारी, आज ती घोषणा दिसत नाही. मी तुम्हाला पुन्हा सांगतो, मी व्यक्तीच्या विरोधात नाही, मी वृत्तीच्या विरोधात आहे. आणि मला माझा देश, मला म्हणजे मला आपल्याला सगळ्यांना सांगायचं की आपल्याला स्वतःला आपला देश हा सगळ्यात प्यारा असायलाच पाहिजे, आणि त्या देशासाठी जे करण्याची गरज असेल ते आपण केलं पाहिजे. म्हणजे इंडिया इंडियाचा पराभव करेल याची तुम्हाला खात्री आहे? करावाच लागेल, खात्री वगैरे नाही, तुम्हाला करावाच लागेल. आणि मी करणारच, हे होऊ शकतं हे दाखवावं लागेल. ईडी, सीबीआय, ईव्हीएम, ईव्हीएमची गरजच नाही राहिली. तुम्ही मत कोणालाही द्या, सरकार माझंच होणार. त्याच्यामुळे आता ईव्हीएम वगैरे मुद्दे कालबाह्य झाले. कारण ईडी, सीबीआय, ईव्हीएम निवडून ईव्हीएमच्या माध्यमातून निवडून आलेले लोक जर का तुम्ही धाक धपटच्या दाखवून जर का घेत असाल तर ईव्हीएमची पण गरज नाही ना. होय. महाराष्ट्रात तुमच्या पुढल्या योजना काय आहेत? हुकुमशाहीपासून वाचवणे. योजना मी मुख्यमंत्री असताना बऱ्याच योजना होत्या. त्या योजना आता काही त्यांचे फोटो लावून ते आणत आहेत. जसं मुंबई महापालिकेने आपला दवा हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे आपला दवाखाना हे आणलं, शिवभोजन योजना आहे वगैरे वगैरे, खूप योजना आहेत. आणि आणखीन होत्या, मुंबईसाठी होत्या, राज्यासाठी होत्या, आणि त्या आहेत. शिवसेनेचा मुख्यमंत्री परत वर्षावर जाईल का? नाही जाणार, का नाही जाणार? त्यासाठी जे एक आंदोलन उभं करण्याची क्षमता लागेल आपल्याला, किंवा संघर्ष, हा संघर्षचं रणशिंग तुम्ही कधी फुंकणार आहात? रणशिंग म्हणजे नेमकं काय असतं? रणशिंग म्हणजे लोकांना जागृत करावं लागेल, लोकांना मैदानात उतरावं लागेल, लोकांना जो काय अनुभव येतो आहे तो लोकांच्या मनातली भीती दूर करावी लागेल, लोकांना जे अनुभव येत आहेत लोकांना आत्मविश्वास द्यावा लागेल. लोकांना जो अनुभव येतोय हाच एक रणशिंग आहे. आणि मी जे तुम्हाला सांगितलं, तुमचा जो मगाचा प्रश्न होता, मी सगळ्यांना भेटलो तुम्ही काय सांगतो त्यांना, तर मी सांगण्याच्या आधी तेच मला सांगतात. आणि ह्याचा अर्थ लोक आता वाट बघतात निवडणुकीची. जसं एक कर्नाटकामध्ये घडलं, कर्नाटकामध्ये शेवटी बजरंग बलीची आरती करावी लागली, तरी बजरंग बली पावला नाही. कारण कर्नाटकामध्ये सुद्धा याच पद्धतीने सरकार पाडलं होतं, मध्य प्रदेशमध्ये सुद्धा याच पद्धतीने सरकार पाडलं, महाराष्ट्रामध्ये सुद्धा पाडलं, हे लोकांना आवडत नाही. आणि लोकांना काय आवाहन कराल महाराष्ट्राच्या? महाराष्ट्राच्या लोकांना मी हे सांगेन की आपला संस्कार जो आहे तो संस्कार जपला पाहिजे. हा आपला संस्कार नाही आहे, ही आपली संस्कृती नाही आहे. रोज उठसूट दिल्लीला मुजरा मार ही आपली संस्कृती नाही आहे. आणि कोणाची धाक दपटच्याला बळी पडणं ही आपली संस्कृती नाही आहे. मग ती जर का आपण संस्कृती मानणार नसू तर मग आपल्याला छत्रपती शिवाजी महाराज की जय बोलायचा अधिकार नाही आहे. आज उद्धव ठाकरे या महाराष्ट्राच्या या वादळामध्ये उभे आहेत, आणि हे वादळ जे आहे हे लोकांच्या पाठिंब्याचं सुद्धा एक वादळ निर्माण झालेलं आहे. हे वादळ टिकवणं गरजेचं आहे असे साधारण लोक म्हणतात. हे वादळ टिकवणं गरजेचं आहे आणि हे वादळ शांत व्हावं म्हणून तुमचे विरोधक प्रयत्न करतायत, तुमच्यावर हल्ले करतायत, तुमच्यावरती आरोप करतायत. मला वाईट एका गोष्टीचं वाटतं. खरं म्हणजे ही अभिमानाची आहे की नाही गोष्ट, कारण अभिमान हा शब्द मी वापरतोय. कोविड काळामध्ये संपूर्ण जग एका भीतीच्या वातावरणात होतं, आणि तेव्हा महाराष्ट्राने आणि मुंबईने एक मुंबई मॉडेल जगाला दाखवलं, ज्याचं कौतुक हे साता समुद्रापलीकडे सुद्धा झालं, सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा केलं. एक मनाचा दिलदारपणा पाहिजे, मोठेपणा पाहिजे की जे तुम्ही करू शकला नाही ते माझ्या मुंबईने केलं. पण त्याचं कौतुक करायचं तर सोडा, पण तुमचं जगभरात नाव झालं काय आणि आमचं नाही झालं काय, म्हणून तुमचं नाव सुद्धा आम्ही बदनाम करतो. ही जी घाणेरडी वृत्ती आहे ना, ही संस्कृती आपली नाही आहे. या महाराष्ट्रातून बाळासाहेब ठाकरे यांचा विचार आणि नाव संपवण्याचं षडयंत्र सुरू आहे का? केवळ बाळासाहेबांचं नाही तर देशात कोणतेच आदर्श आणि कोणतीच विचार राहू नयेत अशा दृष्टीने प्रयत्न सुरू आहेत.
म्हणजे मध्ये आपल्याला लक्षात असेल नेताजी सुभाषचंद्रांचा पुतळा दिल्लीमध्ये उभारला गेला ना, हो, त्यावेळेला त्यांच्या कन्या मला वाटतं जर्मनीत राहतात आणि त्यांनी सांगितलं होतं की तुम्ही दोन म्हणजे हे डाव्या विचारसरणीचे ते उजव्या विचारसरणीचे पहिले विचारसरणी तुम्हाला मान्य आहे का, पण वल्लभभाईंचा पुतळा उभा करून वल्लभभाई म्हणजे दुसऱ्यांचे आदर्श चोरायचे तेच चाललं ना, बाळासाहेबांना चोरण्याचा प्रयत्न तोच आहे. वल्लभभाई पटेलांचा सगळ्यात मोठा पुतळा उभा करून वल्लभभाई आमचेच, नेताजी सुभाषबाबू पण आमचेच, हे पण आमचेच, ते पण आमचेच, बाळासाहेब पण आमचेच, पण आमचे म्हटल्यानंतर त्यांच्यासारखे वागा तुम्ही. बाळासाहेब ठाकरे तुमचे वडील होते. ऑफकोर्स, अर्थात ते शिवसेना चोरूच शकत नाही कोणी आणि एवढं मोठं भाग्य मला किती जन्माचं लाभलंय. आणि आज तुम्ही त्यांचा विचारांचा वारसा किंवा त्यांनी जी क्रांतीची ठिणगी टाकली त्या ठिणगीची जी मशाल झाली संपूर्ण या राज्या देशात ती मशाल आपण घेऊन निघालेला आहात. जेव्हा आपण बाळासाहेबांचा विचार करता तेव्हा आपल्याला त्यांच्यातला सर्वाधिक प्रेरणादायी असा कोणता विचार किंवा कोणता गुण आपल्याला? आत्मविश्वास. आत्मविश्वास त्यांच्यासारखा आत्मविश्वास मी बघितला नाही कोणामध्ये आणि म्हणून मी म्हटलं ना की दोन वेगळे शब्द आहेत मस्ती आणि आत्मविश्वास. बाळासाहेबांच्या डोक्यात कधी मस्ती नव्हती. हा आत्मविश्वास महाराष्ट्रात निर्माण होणं आज गरजेचं आहे. आहेच. आणि त्यासाठी तुम्ही आज संपूर्ण महाराष्ट्रामध्ये काम करताय, देशात काम करताय. उद्धवजी आपण या स्टुडिओमध्ये आलात आणि खऱ्या अर्थानं आवाज कोणाचा हे आपल्या विचारातून आपण या माध्यमातून या व्यासपीठावर दाखवलं. आपल्या विचारांची मशाल किती धगधगती आहे आणि पेटते हे सुद्धा आपण दाखवलं. ही मशाल अशीच पेटत राहो या मनापासून शुभेच्छा. पुन्हा एकदा आपले आभार. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.